मार्केटमध्ये फिरताना ना आज बऱ्याच भाज्या विकत घेताना एक सिंपल अशी भाजी मला मिळाली, ती म्हणजे मुळ्याची भाजी. आणि त्याच मुळ्याच्या भाजीपासून युनिक अशी रेसिपी म्हणजेच मुळ्याचे पॉकेट्स मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यामुळे पटकन तयारीला लागतो. मुळा मस्तपैकी जेव्हा आणला ना तेव्हा काय केलं होतं, स्वच्छ धुवून म्हणजे मुळा पण आणि मुळ्याची पानं पण ती धुवून मुळा वेगळा केला. मुळ्याची पानं एकदम बारीक चिरून घेतलेली आहेत आणि मुळा किसून घेतलाय. आता पहिल्यांदा काय करायचंय, गॅस ऑन करूया. तेल घ्यायचंय 1 मोठा चमचा. मी इथे फ्रेश लसूण घेतलाय म्हणजे ओला लसूण, एक 15-20 पाकळ्या आहेत. मी इथे 3 मिरच्या घेतल्यात बारीक चिरलेल्या, त्याही फोडणीला देऊया. थोडंसं परतून घ्यायचंय. लसूण चांगला लालसर रंगावरती परतून घेतला की मग त्याच्यावरती आपण मुळ्याची पानं जी बारीक चिरून घेतलेली आहेत ती घालायची आहेत. ती थोडीशी परतून घेऊया. आपण हे फक्त हलकंसं परतून घेतलं की मग त्याच्यामध्ये जाईल कांदा बारीक चिरलेला 1 मोठा आणि त्यावरती थोडंसं मीठ. चांगलं परतून घेऊया. हाय फ्लेमवरतीच थोडंसं हे छान परतून घ्यायचं आहे. फक्त त्याचा हलकासा कच्चेपणा गेला आणि मुळ्याची पानं थोडीशी शिजली की गॅस बंद करायचा आणि एका बोलमध्ये हे काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण बाजूला ठेवूया. आणि मुळ्याचे पॉकेट्स बनवण्यासाठी मी इथे मिक्स भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी आणि नाचणी ह्या सगळ्याचा समावेश आहे. ते एका मोठ्या बोलमध्ये आपण ट्रान्सफर करूया. आता मी इथे घेतलाय ओवा, 1 छोटा चमचा धणा जिरा पावडर. आता घ्यायची काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता त्याच्यात जाईल तूप. मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे 1 मोठा चमचा. हे सगळं कोरडं पहिल्यांदा आपण हाताने मळून घेऊया. हे सगळं चांगलं कोरडं मळून झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं करून कोमट पाणी घालून ते मळून घ्यायचंय. छान मळून घेतलं की थोडंसं अगदी तेलाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित मळून झालं की आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि एक स्टफिंग होईपर्यंत 5 मिनिटं आपण त्याला बाजूला ठेवून देऊया. मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 छोटं गाजर घेतलंय, 2 मुळ्या आहेत त्याची सालं काढायची आणि ते किसून घ्यायचं आहे. मी इथे कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली. आमचूर पावडर 1 पाव चमचा. मीठ आपण आधी मिश्रणामध्ये घातलं होतं आणि आमचूर पावडर असल्यामुळे आपण थोडंसं मीठ बेतानेच घालायचं आहे. सगळं आपण एकत्र करूया. मुळ्याचे पॉकेट्स करण्यासाठी मुळ्याचं स्टफिंग आपण करून घेतलेलं आहे आणि इथे जे पीठ आपण मळून घेतलं होतं बाजूला ठेवलं होतं ते आपण आता घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला चांगल्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळी लाटताना पहिल्यांदा इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. छान क्रिस्पी अशा पॉकेट्स होतात. आता हे गोळे जे तयार करून घेतलेत त्यालाही थोडं डस्ट करणार आहे. ह्याची पोळी लाटून घेऊया आपण. खूप पातळही करायची नाहीये आणि खूप जाडसरही ठेवायची नाहीये. ही पोळी एकदा लाटून झाली की मग आपण काय करणार आहोत, मी इथे वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही आकाराची घेऊ शकता. मी इथे गोल अशी वाटी घेतली आहे. त्याचे छानपैकी पुरीसारखे तयार करून घ्यायचे. मी ते बोर्ड घेतलाय. तांदळाच्या पिठाने थोडंसं फक्त डस्टिंग करायचं आहे. मिक्स भाकरीच्या पिठांच्या ज्या पुऱ्या आपण लाटून घेतल्यात त्या इथे आपण अरेंज करूया. 1 चमचाभर आपण मिश्रण घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळे जे आहेत भाकरींच्या पिठांच्या पुरीवरती हे अरेंज केलेले आहेत. दुसरी पुरी घ्यायची आणि याच्यावरती अरेंज करायची आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याला बंद करून घ्यायचं आहे. आपण फोकनी हे व्यवस्थित प्रेस करायचे आहेत. पुऱ्या ज्या आहेत एकमेकावर आपण ठेवलेल्या त्या व्यवस्थित एकत्र होतात आणि आतमधलं सारण निघत नाही. तेल चांगलं तापलेलं आहे. हे आता आपण तळून घेऊया. ही दुसरी पण आपण पुरी याच्यात सोडूया तेलामध्ये आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
मुळ्याचे हेल्दी पॉकेट्स तयार आहेत मंडळी, हे जरूर करा, कारण मुलांसाठी तर पौष्टिक आहेतच, पण आपल्या सगळ्यांना ते पदार्थ आवडतील याची मला खात्री आहे. पण तुम्ही घरी करून पाहिल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. त्यामुळे रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.